ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. आमका मीटर दिले आणि पण हे लाईट कनेक्शन जोडून देऊक नाही आमका आणि बिला मात्र 4 महिन्याची इली आणि हे नाही पॉल हाडून टाकले आणि त्यांचे आमका पैसे मागतात. आम्ही काय करूचं आता त्याच्यावर? आता आमका आता लाईट आम्ही आता अर्ज केलं. 1 वर्ष झालं आमका घर बांधल्यार आणि मग आम्ही लाईटीचं अर्ज केलं तरी आमच्या 5-6-7 महिने झाले तरी आमका मीटर दिल्याने पण लाईट बसवूक नाही. आमका मीटर दिल्याने पण लाईट बसवूक नाही असा आणि जबरदस्तीने आम्ही आता बिला दिली तरी पण आम्ही जबरदस्तीने भरतो बिला. किती आमका भीतीमुळे आम्ही 2 बायल माणसं असो, एक सासू माझी 90 वर्षाची, दोघा असो घरात आम्ही आणि पोल हाडून टाकले आणि कनेक्शन का जोडून देऊक नाही असं आमका पैसे मागतो त्या बये. आता आमच्याकडे 20-25 हजार सांगितल्याने आणि हे सांग आमका त्यांच्यानी पण सांगितलं आमच्याकडून नाही घेतलास तरी ना खुई गेलास तरी तुमका पैसे भरूक भय असं सांगितल्याने त्यांच्याने आमका वारम्याने आमच्या भीती घालून पैसे भरून घेतले. भीती घालून पैसे मागितल्याने आमका. आम्ही नाही दिलेस तरी ना तुम्ही दुसऱ्याकडून घेतलास तरी आमका सांगल्याने त्यांच्यानी पैसे आमका घेतल्या तितके पैसे म्हणून. आम्ही आता करूचा तरी काय आता? मीटर दिल्याने पण काय लाईटीची काही जाग नाही, काय नाही, बाकी काय नाही आमका ह्या करू. कनेक्शन जोडून देऊ नाही, काय नाही. आणि बिल आम्ही कसा भरूचा? बिला दिल्याने पण काय होतं आम्ही भरूची कशी उन्हाळ भरूची? गरीब माणसं आम्ही 2च माणसं. मी असे ताण असून माझी एकटी काय करतली? हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.